नमस्कार. पाकसिद्धी आणि टी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण करूया नारळी पौर्णिमा स्पेशल नारळी भात. चला तर मग पाहूया त्यासाठी लागणारे साहित्य. इथे आपण 1 वाटी तांदूळ घेतला आहे. तांदूळ तुमच्या आवडीचा कोणत्याही प्रकारचा घेऊ शकता. त्याच वाटीच्या समप्रमाणात म्हणजे सारखेच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. गूळ आपण इथे बारीक करून घेतला आहे. पाऊण वाटी खवलेले ओले खोबरे घेतले आहे. वेलची पावडर घेतली आहे पाव चमचा. तूप घेतले आहे 1 चमचा. इथे मी एक जायफळ घेतले आहे. त्यातले थोडेसे जायफळ या भातामध्ये किसून टाकणार आहे. रंगासाठी इथे मी पाव चमचा हळद घेतली आहे. अगदी किंचित मीठ घेतलं आहे चवीसाठी. तसेच इथे थोडेसे काजू घेतले आहेत. त्याचे 2 भाग करून घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे इथे बदाम थोडेसे पातळ कापून घेतलेले आहेत. थोडेसे ओल्या खोबऱ्याचे इथे पातळ काप करून घेतले आहेत. दालचिनीचे 4 छोटे तुकडे घेतले आहेत. 2 लवंगा घेतल्या आहेत इथे. 2 अख्खी वेलची घेतली आहे. ह्या सर्व साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तांदूळ आपल्याला भिजत न ठेवता 2दा धुवून घ्यायचा आहे. मंद गॅसवर कढई ठेवून कढई गरम झाल्यावर त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप टाकूया. इथे तुम्ही पाहू शकता तूप थोडेसे गरम झाले आहे. आता आपण प्रथम यामध्ये 4 दालचिनीचे तुकडे टाकूया. त्यानंतर यामध्ये 2 लवंगा टाकूया. त्याचबरोबर वेलचीही टाकूया. आता आपण यामध्ये काजू आणि बदाम याचे काप केलेले टाकूया आणि ते थोडेसे अशा पद्धतीने परतवून घेऊया. ओल्या खोबऱ्याचे पातळ काप टाकूया. तेही व्यवस्थित अशा पद्धतीने परतवून घेऊया. हे सर्व साहित्य छान परतवून झाले आहे. आता आपण यामध्ये धुतलेले तांदूळ टाकूया. तेही या तुपामध्ये व्यवस्थित परतवून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता तांदूळ छान परतवून झाला आहे आणि सर्व साहित्य छान मिसळून आलं आहे. आता आपण तांदळाच्या वाटीच्या प्रमाणाने 2 वाट्या पाणी यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. इथे आपल्याला 90% भात शिजेल या अंदाजाने इथे आपल्याला पाणी टाकायचं आहे. 2 वाट्या पाणी बस होते. पाणी टाकल्यानंतर गॅस आपल्याला थोडासा फास्ट करायचा आहे. त्यानंतर भाताला उकळी येऊ लागताच गॅस आपल्याला मंद करायचा आहे. आता आपण यामध्ये चवीसाठी अगदी किंचित मीठ टाकणार आहोत. भाताला रंग येण्यासाठी थोडीशी हळद टाकूया. हे सर्व साहित्य आता आपण अशा पद्धतीने यामध्ये मिसळून घेऊया. गॅस आपल्याला मंदच ठेवून 15 मिनिटासाठी झाकण लावून ठेवूया. 15 मिनिटानंतर इथे तुम्ही पाहू शकता आपला भात बऱ्यापैकी शिजला आहे. आता आपण त्याला जरा परतवून घेऊया. इथे तुम्हाला दाखवते आपला भात छान शिजलेला आहे. आता आपण यामध्ये 1 वाटी गूळ बारीक करून घेतला होता तो टाकूया. गुळाचं प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त करू शकता. त्याचप्रमाणे आपण इथे पाऊण वाटी खवलेलं ओलं खोबरं घेतलं होतं तेही त्यामध्ये टाकून अशा पद्धतीने व्यवस्थित मिसळून घेऊया. गूळ आणि खोबरं या भातामध्ये व्यवस्थित मिसळून आलं आहे. आता आपण त्यावर 5 मिनिटासाठी झाकण लावून ठेवूया. 5 मिनिटानंतर झाकण काढूया आणि त्यामध्ये आता आपण पाव चमचा वेलची पावडर मिसळून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपण जायफळ घेतलं होतं तेही अशा पद्धतीने बारीक किसून यामध्ये थोडेसे टाकायचे आहे. आता आपण पुन्हा एकदा या भाताला अशा पद्धतीने व्यवस्थित मिसळून घ्यायचा आहे. हा भात खाण्यासाठी खूपच चविष्ट लागतो. नक्की करून पहा. त्या अगोदर माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल प्रेस करून बेल ऑलवर ठेवा म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. अशा पद्धतीने इथे आपला नारळी पौर्णिमा स्पेशल नारळी भात तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू. धन्यवाद.